काय झालं तुमचं नुकसान काय शेतकऱ्याचं? आज 2 महिने झालं. 2 महिन्यापूर्वी आम्ही खरबूज 2 एकर लावलेलं होतं. तर एकरी आम्ही 1 लाख रुपये खर्च केला आहे. असा मिळून आमचा 2 लाखाच्या जवळ आसपास खर्च झालेला आहे. आज आमचा माल मार्केटमध्ये आलेला आहे. तर मार्केटला ह्या लॉकडाऊनमुळे कोरोनामुळे कोणी विचारायला तयार नाही या खरबुजाला. आज आम्हाला रस्त्यावर फिरून खरबुजं विकावं लागत आहेत आणि रस्त्यावर फिरून सुद्धा कवडी मोल भावानं ग्राहक खरबूज मागत आहेत. तरीसुद्धा आम्हाला असे खरबूज द्यायला परवडत नाहीत. आमचा केलेला खर्च अर्धासुद्धा या ठिकाणी निघत नाही. आम्हाला प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. आज आमच्या गावचे 10 शेतकरी या लॉकडाऊनमुळे त्यांनी टरबूज लावलं आहे तरी अडचणीत आहेत. आज शेतकरी महाराष्ट्रातला पूर्ण अडचणीत आहे. तर सरकारकडून कुठली तरी आर्थिक मदत व्हायला पाहिजे तरच आम्ही जगू शकतो, नाहीतर आम्हाला आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आम्ही खूप अडचणीत आलेलो आहोत. आमच्या मालाला किंमत नाही. आम्ही माल आणलेला आहे पण आमच्या मालाला किंमत नाही आहे. आज भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण आज शेतकरी राजाला असं दारोदार लोकांच्या फिरून सांगावं लागत आहे की आमचा माल घ्या म्हणून. असं व्हायला नाही पाहिजे. शेतकऱ्याचा माल बांधावर विकत घेणारे व्यापारी असा भाव मोडून मागत आहेत, तरी आम्हाला तो भाव द्यायला परवडत नाही. तरी सरकारनं आम्हाला मदत करावी एवढीच आम्ही सरकारकडे मागणी करतो. कुठं कुठं जात होते टरबूज आपलं खरबूज आम्ही गेल्या वर्षी पपई लावली होती 1 एकरमध्ये. तर आमची पपई पंजाबला गेली, दिल्लीला गेली, पूर्ण महाराष्ट्रात गेली. पण आज लॉकडाऊनमध्ये आम्ही ही दिल्ली, मुंबई, पुणेला खरबूज पाठवणार होतो. पण आज या ठिकाणी इथं गावात सुद्धा कोणी घेत नाही आणि परळीत सुद्धा आम्हाला एका जागेवर विकायला परवानगी नाही आहे. ठोक विक्री होत नाही का? ठोक विक्री अजिबात होत नाही. आम्हाला लोकांच्या दारोदार जाऊन विकावं लागत आहे आणि असल्या उन्हातानाची ऑटोचं भाडे, 2-4 मजूर आहेत. गावात ते आणण्यासाठी खरबूज आणण्यासाठी खूप म्हणजे परेशानी करून इथपर्यंत घेऊन येऊन सुद्धा आम्हाला भाव भेटत नाही आहे. जागेवर माल ठेवलाय का? जागेवर माल तिथे तोडून ठेवलेला आहे. आज नासाडी होते मालाची. माल ठोक कोणीही उचलत नाही एवढा माल आणि आम्हाला दारोदार जाऊन 1 किलो 2 किलो प्रमाणे ग्राहक घेत आहेत आणि ते पण कसलाही भाव मागून घेत नाही आहेत आणि आम्ही केलेला खर्चसुद्धा निघणार नाही. अवघड आहे खूप शेतकऱ्याचं. त्याच्यासाठी प्रशासनानं मदत करायला पाहिजे. काय नाव? माझं नाव नागनाथ वैजनाथ गित्ते, नंदागावचं आहे मी.